श्री वसंतराव नाईक मेमोरियल ट्रस्ट ठाणे व आर सी पाटील फाउंडेशन क्रीडास्वती छत्रपती ज्ञानापाटील शिक्षण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी 10:30 कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम 9 ऑगस्ट आणि आर सी पाटील साहेब यांच्या स्वर्गवाना पाटील यांचे 25वी पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे. ठाणे जिल्ह्यातील गरीब शेतकऱ्यांना रुच्य वाटप, ठाणे जिल्ह्यातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, प्लास्टिक मुक्त पर्यावरणासाठी नागरिकांना कापी पिशव्यांचे वाटप व आईबाई माध्यमिक विद्यालय व सर्व किशोर पाटील महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या उपस्थितीने लोकशाहीर शांताराम धनावरे व मंडळी यांच्या देशभक्तीपदावर पोवाड्याचा कार्यक्रम होणार आहे. सदर कार्यक्रमाला माननीय खासदार, आमदार, सर्व कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्व सहकार्य सर्व लोकांना विनंती करतो, आपण या कार्यक्रमाचा शोभा वाढवण्याच्या दृष्टीने उपस्थित राहावं. आपण किती वर्षापासून हा कार्यक्रम करतो आणि नेमका काय उद्देश असतो हा कार्यक्रम करण्याचा? उद्देश म्हणजे हा 9 ऑगस्ट हा क्रांती दिन आहे आणि संपूर्ण देशामध्ये त्याला श्रद्धांजली मानायचं. 9 ऑगस्ट वडिलांचे स्वर्गवास झाले त्यांनाही श्रद्धांजली देण्याचं. त्यांच्या दोघांच्या या दोन्ही यांच्या निमित्ताने तिच्या वसंतराव नाईक ट्रस्टतर्फे व आशी पाटील फाउंडेशन यांच्या नावे सालाभर प्रमाणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये झाडं वाटप करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो. त्याचबरोबर सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा एक कार्यक्रम करतो आणि या वर्षी प्लास्टिक पर्यावरणाच्या दृष्टीने विषय देण्याचा आम्ही कार्यक्रम आयोजित केला. हे नित्यनियमाप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो आणि बहुसंख्येने सर्व कार्यकर्ते मंत्रिमंडळी जातात. या वर्षीला आणि सर्व जिल्ह्यातले सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना असाच यश मिळो हा निर्णय देणार आणि त्यांना आयुष्य करावं. त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये वृक्षरोपणाचं वाढ हे संकल्प जो आमचा आहे तो भविष्या काळात दोन गरीब शेतकऱ्यांच्या दृष्टीने किती चांगला कार्यक्रम आम्ही आयोजित करतो त्याचा लाभ जास्तीत जास्त घेण्याच्या दृष्टीने सर्व जिल्ह्याचे वाडा जवळ मकाडा शाहूमध्ये कल्याण सर्व जिल्ह्यातले शेतकरी वर्ग त्याचा लाभ घ्यावा असे आणि त्याच दृष्टीने आम्ही हा सालाभाप्रमाणे हा कार्यक्रम पिढ्यानपिढ्यात चालू राहावा असे आमची शेतकरी प्रार्थना आणि याचा फायदा लोकांना व्हावा ही म्हणतो इच्छा आहे.